तर मित्रांनो, आपण सर्वच जण सोशल मीडियाचा जो यूज आहे तो करतच आहोत. जसे की व्हॉट्सअप, फेसबुक, त्याचबरोबर इंस्टाग्राम आणि अदरही प्लॅटफॉर्म जसे की अमेझॉन आहे, युट्यूब, अशा प्रकारचे जे प्लॅटफॉर्म आहेत ते देखील आपण डेली लाईफमध्ये यूज करतो. सर्वांकडे आजकाल स्मार्टफोन जो आहे तो आहे आणि त्यामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप जे आहे, इंस्टाग्राम हे नॉर्मल आहे की सर्वांच्याच मोबाईलमध्ये असतं. परंतु मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की त्या जे प्लॅटफॉर्म सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्या सहाय्याने देखील तुम्ही ऑनलाईन अर्निंग जे आहे ते करू शकता? नाही ना? तर मित्रांनो, मी तुमच्यासमोर अशा प्रकारचे काही प्लॅटफॉर्म सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्निंग जे आहे ते खूप छान प्रकारे करू शकता आणि बाकीचे सुद्धा खूप छान प्रकारे करू शकत आहे. तर तुम्ही का नाही? तुम्ही देखील खूप छान प्रकारे तुमचा सोशल मीडियाचा यूज करून तुमच्या सोशल मीडियाची वापरायची टेक्निक जी आहे ते त्याचा यूज करून खूप छान प्रकारे जे अर्निंग आहे ते करू शकता. तर मी तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये काही असे टेक्निक सांगणार आहे, काही असे प्लॅटफॉर्म सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही सोशल मीडियाचा यूज करून ऑनलाईन अर्निंग जे आहे ते करू शकणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ आणि पाहूया की कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्निंग सोशल मीडियाद्वारे करू शकता. तर मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर मी अंकुश कोंडेकर आणि तुम्ही पाहतात एकेडिक्स मराठी. टेक्निकल माहिती मिळवा आता आपल्या मायबोलीतून. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळवण्याकरता जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा जेणेकरून माझे येणारे जे नवनवीन व्हिडिओज आहे ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि पाहूया की कुठल्या प्रकारचे असे प्लॅटफॉर्म आहेत. तर फर्स्ट नंबरचे जे प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो ते आहे ब्लॉगिंग. ब्लॉगिंग मीन्स मित्रांनो वेबसाईट. जर तुम्हाला आर्टिकल लिहिण्यात, कंटेंट लिहिण्यात खूप जास्त इंटरेस्ट असेल, तुमच्याकडे खूप सारं नॉलेज असेल, तर तुम्ही एखादी वेबसाईट सुरू करून त्याच्या सहाय्याने देखील खूप छान प्रकारे अर्निंग करू शकता. तर वेबसाईटवर अर्निंग कशा प्रकारे करायची? तर तुमच्याकडे काही नॉलेज नसेल वेबसाईट कशा प्रकारे क्रिएट करायची किंवा डेव्हलप करायची, तुम्ही तुमच्या मित्रांच्या सहाय्याने किंवा एखाद्या वेबसाईट डिझायनरच्या सहाय्याने वेबसाईट जे आहे ते डेव्हलप करून घ्या. जास्त खर्च येणार नाही मित्रांनो. जास्तीत जास्त तुमच्या मिनिमम खर्चामध्ये जे वेबसाईट आहे ते तयार होऊन जाणार आणि लवकरात लवकर जे आहे तुमचं अर्निंग जे स्टार्ट होऊन जाणार. तुम्ही ब्लॉगिंग खूप छान प्रकारे ब्लॉगिंग करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचं तुमच्याकडे जे नॉलेज आहे, जर तुम्ही न्यूजची वेबसाईट तयार करू शकत असाल, त्यावर आर्टिकल खूप छान प्रकारे लिहू शकत असाल तर त्यावर वेबसाईट बनवा आणि लवकरात लवकर अर्निंग स्टार्ट करा. त्यानंतर मित्रांनो, सेकंड नंबरचं जे प्लॅटफॉर्म आहे ते आहे युट्यूब. मोस्ट पॉप्युलर असं प्लॅटफॉर्म आहे. सर्वजण युट्यूब बघतातच आणि इंटरनेटचा खूप अतिशय जास्त प्रमाणात यूज होत आहे. तर ऑनलाईन सर्व बघतात, कुठल्याही प्रकारचं डाउनलोडिंग करत नाही. त्यामुळे सेकंड नंबरचे प्लॅटफॉर्म आहे ते आहे युट्यूब. युट्यूबवर जर तुम्ही छान प्रकारे युट्यूबवर नॉलेज प्रोव्हाइड करू शकत असाल तर त्याच्याकडून देखील खूप छान प्रकारे अर्निंग तुम्ही करू शकता. तुम्ही तुमचे व्हिडिओ जे आहे ते टीचिंगचे व्हिडिओज आहे, अदर व्हिडिओज आहे, कुकिंगचे व्हिडिओज आहे, त्यानंतर ऑनलाईन अर्निंगचे व्हिडिओज आहे, डिजिटल मार्केटिंगचे व्हिडिओज आहे किंवा न्यूज रिलेटेड व्हिडिओज आहे त्यावर तुम्ही बनवू शकता. क्राफ्टचे व्हिडिओज आहे. जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं नॉलेज असेल त्यावर तुम्ही व्हिडिओ तयार करून व्हिडिओ पोस्ट करून त्यावर देखील खूप छान प्रकारे युट्यूबद्वारे अर्निंग करू शकता. त्यानंतर मित्रांनो, थर्ड नंबरचं ऑप्शन जे आहे ते अफिलिएट मार्केटिंग. तर मित्रांनो, अफिलिएट मार्केटिंग काय आहे? तर अफिलिएट मार्केटिंग अशा प्रकारची आहे की तुम्ही दुसऱ्यांचे जे प्रोडक्ट आहे ते रेफर करून त्याद्वारे तुम्ही जे इन्कम आहे, कमिशन आहे ते घेऊन तुमची अर्निंग करू शकता. जसे की अमेझॉन, फ्लिपकार्ट जे आहे ते त्यांचे प्रोडक्ट जे आहे ते थर्ड पार्टीला रेफर करायला लावतं आणि त्याचे काही जे इन्कम आहे, कमिशन आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करतं. जर अफिलिएट मार्केटिंग तुम्ही ऐकलेलं सुद्धा असेल की अफिलिएट मार्केटिंग करा आणि पैसे कमवा, तर तुम्ही अफिलिएट मार्केटिंग त्यांच्या प्रोडक्टची लिंक यूज करून देखील करू शकता. त्यावर जर तुम्हाला कम्प्लीट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी त्यावर व्हिडिओ पोस्ट करून नक्की पोस्ट करेल. त्यानंतर मित्रांनो, व्हॉट्सअप आणि फेसबुक याद्वारे सुद्धा तुम्ही खूप छान प्रकारे जे आहे ते अर्निंग करू शकता. तर मित्रांनो, सर्वजण म्हणजे व्हॉट्सअपवर कशा प्रकारे अर्निंग करायची? तर व्हॉट्सअपवर तुम्ही अफिलिएट मार्केटिंगचा यूज करून देखील अर्निंग करू शकता. अफिलिएट मार्केटिंग सर्वात अगोदर तुम्हाला अफिलिएट मार्केटिंग स्टार्ट करावं लागणार आहे. जसे की एक्झाम्पल म्हणून अमेझॉन कडून तुम्हाला काही प्रोडक्ट जे आहे त्याची लिंक रेफर करून तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता. जर तुमच्याकडे कमीत कमी 100 देखील कॉन्टॅक्ट असतील आणि तुम्ही 100 कॉन्टॅक्टला एखादं प्रोडक्ट रेफर केलं, त्याचे 10% जर तुमच्या अकाउंटला यूज होत असेल, त्याचे 10% जर तुमच्या अकाउंटला जमा होत असेल तर तुम्हाला अफिलिएट मार्केटिंग करण्यात कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. तसेही तुम्ही व्हॉट्सअप आणि फेसबुक यूज करतात, त्याचप्रमाणे तुम्ही अफिलिएट मार्केटिंग किंवा इतरही तुमचे काही टेक्निक्स असतील त्याच्याद्वारे देखील तुम्ही तुमचे प्रोडक्ट देखील पोस्ट करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप्स बनवून ब्रॉडकास्ट लिस्ट करून त्यावर तुमचं जर ऑनलाईन सेलिंग असेल, तुमचा कसा प्रकारचा बिझनेस असेल
त्याचे देखील तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट खूप छान प्रकारे व्हॉट्सअप आणि फेसबुकवर करू शकता। त्याचप्रमाणे लास्टला जे आहे ते इंस्टाग्राम आहे मित्रांनो। ते इंस्टाग्रामच्या सहाय्याने कशा प्रकारे अर्निंग करायची, जर तुमच्याकडे चांगल्या प्रकारचे फॉलोअर्स असतील तर तुम्ही दुसऱ्यांचे प्रोडक्ट सेल करून सुद्धा किंवा दुसऱ्यांची ऍडव्हर्टाइजमेंट करून सुद्धा त्या प्रकारे जे आहे ते अर्निंग तुम्ही करू शकता। तर अशा प्रकारचे काही सोशल मीडियाचे टॉपिक्स होते मित्रांनो। त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की सोशल मीडियाद्वारे देखील आपण अर्निंग करू शकतो तर नक्की तुम्ही सोशल मीडियाच्या सहाय्याने देखील अर्निंग करू शकता। आणि डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता। डिस्क्रिप्शन मध्ये माझ्या इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, त्यावर कशा प्रकारे तुम्ही डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मी त्यावर नक्की प्रोव्हाइड करेल। तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटनवर प्रेस करा, सोबतच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू आणि मित्रांपर्यंत जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा।